माझं वैशिष्ट्य असं की मी जन्मापासून टरकलेला आहे. आई लहानपणी 5 वर्षाचा पोरगा होतं, दुधाचा पेला समोर ठेवायची आणि म्हणायची मेल्या दूध पी, नाही तर पोलीस पकडून नेतील. भय, देवाच्या पाया पड, नंतर देव काहीतरी वाईट करील, शिक्षा करील. भय. जसजसा मोठा होत गेलो तसतसे उंची उंची शब्द म्हणजे प्रेम, विश्वशांती, दया, करुणा, अहिंसा असे थोर थोर शब्द माझ्या कानावरून जायला लागले. पण लहानपणापासून दिसत होतं आणि जाणवत होतं ते एकच, भय आणि शोषण, फिअर अँड एक्सप्लॉयटेशन. त्यातूनच ही सलाम नावाची कविता निर्माण झालेली आहे. रस्त्यावर एखादा गरीबडा मनुष्य असतो, बऱ्यापैकी कपडे आम्ही घालून जायला लागलो की तो सलाम करतो, सलाम साहेब. आता ज्याला आपण सलाम करतोय तो सुष्ट आहे, दुष्ट आहे, नष्ट आहे, हलकट आहे, त्याला काही माहीत नसतं. त्याचा सलाम ही त्याच्या ठेचले गेलेल्या अस्मितेची एक अटळ अशी प्रक्रिया असते. या कवितेत त्या गरीबड्या माणसाचं मध्यवर्ती प्रतीक आहे. माझं तसंच झालेलं आहे त्या गरीबड्या माणसासारखं, बापड्यासारखं. जो दिसेल त्याला मी सलाम करत चाललेलो आहे. कशासाठी करतोय, काय सुस्त काय मला कळत नाही हो. जिथे ज्याला मी सलाम करत चाललेलो आहे. भय आणि शोषण यांचा पाया असलेली आणि खोट्या शब्दांनी झुलवणारी आपल्याला जी संस्कृती आहे, तिच्यावर रोखलेलं शस्त्र नाही म्हणत मी, दुबळा आहे, ही माझी एक लहानशी टाचणी आहे. सलाम सबको सलाम, सलाम सबको सलाम. ज्याच्या हातात दंडा त्याला सलाम. लाथेच्या भयाने डावा हात गांडीवर ठेवून उजव्या हाताने सलाम. बघणाऱ्याला सलाम, न बघणाऱ्याला सलाम, विकत घेणाऱ्याला सलाम आणि विकत घेण्याचा इशारा करणाऱ्याला सलाम. सलाम प्यारे भाइयों और बहनों, सबको सलाम. वटारलेल्या प्रत्येक डोळ्याला सलाम, जो लहानपणीच आपल्याला भेटतो. वटारलेल्या प्रत्येक डोळ्याला सलाम. शेंदूर थापलेल्या दगडाला सलाम. लाखो खर्चून बांधलेल्या देवळांना सलाम. देवांचे आणि धर्मांचे कंत्राट घेणाऱ्यांना सलाम. रिकाम्या हातातून उदी काढणाऱ्या बुवाला सलाम. हवेतून अंगठी काढणाऱ्या बडे बुवाला सलाम. शनीला सलाम, मंगळाला सलाम, भीतीच्या प्रत्येक ठेकेदाराला सलाम. शनीला सलाम, मंगळाला सलाम, भीतीच्या प्रत्येक ठेकेदाराला सलाम. आईवर आयुष्यभर गुरगुरणाऱ्या बापाला सलाम. आईवर आयुष्यभर गुरगुरणाऱ्या बापाला सलाम. बापावर गुरगुरणाऱ्या साहेबाला सलाम. साहेबाची टरकवणाऱ्या त्याच्या साहेबाला सलाम. सलाम प्यारे भाइयों और बहनों, सबको सलाम. ज्याच्या हातात वृत्तपत्र त्याला सलाम. भाषणांचे, सभांचे फोटो सकट रिपोर्ट छापतो त्याला सलाम. वृत्तपत्रांच्या मालकांना सलाम. त्यांची व्यसन ठरणाऱ्या राज्यकर्त्यांना सलाम. ज्याच्या समोर मायक्रोफोन त्याला सलाम. त्यातून न थांबता बोलतो त्याला सलाम. लाखोंच्या गर्दीला सलाम. आणि ही गर्दी झुलवणाऱ्या राजकीय जादूगारांना सलाम. सलाम प्यारे भाइयों और बहनों, सबको सलाम. नाक्यावरल्या दादाला सलाम. नाक्यावरल्या दादाला सलाम. हात भट्टीवाल्याला सलाम.
स्मगलरला सलाम, मटकेवाल्याला सलाम, त्यांनी पेरलेल्या हप्त्यांना सलाम, लोकशाहीला बी सलाम आणि ठोकशाहीला बी सलाम. लोकशाहीला बी सलाम आणि ठोकशाहीला बी सलाम. सत्तेचा ट्रक चालवणाऱ्यांना सलाम, सत्तेचा ट्रक चालवणाऱ्यांना सलाम. या ट्रक खाली चिरडलेल्या कुत्र्यांना, गांडुळांना सलाम. ज्याच्या हातात चाकू त्याला सलाम. विमानातून बॉम्ब फेकणाऱ्यांना सलाम. शस्त्रास्त्रांच्या प्रचंड व्यापाऱ्यांना सलाम. काळा बाजारवाल्यांना सलाम. त्यांना फाशी देण्याची घोषणा करणाऱ्यांना सलाम. गटारातल्या पाण्याने इंजेक्शने भरणाऱ्याला सलाम. तिरडीचे सामान विकणाऱ्यांना सलाम. तिरडी उचलणाऱ्या खांद्यांना सलाम. आणि सामान्य माणसाची मौत सस्ती करणाऱ्या सर्वांना सलाम. सलाम प्यारे भाइयों और बहनों, सबको सलाम. बिळांना सलाम. सामान्यांचं आयुष्य. बिळांना सलाम. बिळातल्या उंदरांना सलाम. घरातल्या झुरळांना सलाम. खाटेतल्या ढेकणांना सलाम. गचकरणी भिंतींना सलाम. पिचलेल्या बायकोला सलाम. दीड खोलीतल्या पोरवड्याला सलाम. गाडी चेंगरणाऱ्या गर्दीला सलाम. किडक्या धान्याला सलाम. भोके पडलेल्या पिवळ्या गंजीफ्रॉकाला सलाम. धंद्याच्या मालकाला सलाम. युनियनच्या लीडरला सलाम. उपासमारीला, संपाला बी सलाम आणि उपासमारीला बी सलाम. सर्व रंगांच्या सर्व झेंड्यांना सलाम. 47 सालापासून आश्वासन देत आहे. आणि मी एकेकाळी जे चाळीत राहायचो अलीकडे, तिथे संडाफा तुरडायला पाणी नसायचं. सर्व रंगांच्या सर्व झेंड्यांना सलाम आणि चाळी चाळीतून तुंबलेल्या संडासातल्या लेंड्यांना सलाम. मानगुट पकडणाऱ्या प्रत्येक हाताला सलाम. सलाम प्यारे भाइयों और बहनों, सबको सलाम. या माझ्या परम पवित्र इत्यादी देशाला सलाम. या माझ्या परम पवित्र इत्यादी देशाला सलाम. या देशाच्या सुदात्त सुमंगल सुपरंपरेला सलाम. सर्व बिलंदर घोषणांना सलाम. सर्व बिलंदर घोषणांना सलाम. जातीभेदाच्या उकिरड्यांना सलाम आणि या उकिरड्यातून सत्तेचे पीक काढणाऱ्यांना सलाम. जातीभेदाच्या उकिरड्यांना सलाम. या उकिरड्यातून सत्तेचे पीक काढणाऱ्यांना सलाम. उपनिषदे आणि वेदांना सलाम. साखर कारखान्यांच्या दादांना सलाम. उपनिषदे आणि वेदांना सलाम. साखर कारखान्यांच्या दादांना सलाम. त्यांच्या शेकडो लॉऱ्यांना सलाम. निवडणुकीला सलाम. निवडणूक फंडांना सलाम. अदृश्य बुक्क्यांना सलाम. मतांच्या आंधळ्या शिक्क्यांना सलाम. सत्ता हाती असलेल्या पारद्यांना सलाम आणि त्यांच्या तैनातीतल्या युनिफॉर्मधारी गारद्यांना सलाम. दलितांवर अत्याचार करणाऱ्यांना सलाम आणि या बातम्या वाचणाऱ्या सर्व षंडांना सलाम. सलाम प्यारे भाइयों और बहनों, सबको सलाम. सत्ता संपत्तीच्या भडव्यांचा देश म्हटले तर डोके फोडतील. हलकट लाचारांचा देश म्हटले तर रस्त्यावर झोडतील. खरीदले जाणाऱ्यांचा देश म्हटले तर वाटा रोखतील. देवा धर्माविषयी नेत्याविषयी वाईट बोललो तर नाक्यावर गाठून ठोकतील. शोषण करणाऱ्यांचा देश म्हटले तर नोकरीवरून काढतील. म्हणून आधी माझ्या नपुसकत्वाला सलाम. आणि म्हणून आधी माझ्या नपुसकत्वाला सलाम. त्यानंतर ठोकू शकणाऱ्या प्रत्येक हाताला सलाम आणि त्यानंतर अर्थातच या माझ्या परम पवित्र इत्यादी देशाच्या सुदात्त सुमंगल सुपरंपरेला सलाम. सलाम प्यारे भाइयों और बहनों, सबको सलाम. अनेक हात असते तर अनेक हातांनी केला असता सलाम. लेकिन माफ करना भाइयों, हात तर दोनच आणि त्यातला डावा
लाथेच्या भयाने ठेवलेला गांडीवर म्हणून फक्त उजव्या हाताने सलाम सलाम.